मराठीक राजभाषेचो दर्जो दिवचो म्हूण मागणे खातीर मराठी राजभाषा समितीचे 10 डिसेंबरा सावन गोंयभर आंदोलन सुरू जातले। 8 जानेराक पणजे महामेळावो जातलो। सरकार पक्ष फक्त पोकी आश्वासनां दिता। आता आंदोलना शिवाय पर्याय ना म्हूण समितीन हो निर्णय घेतला। कोंकणी बरोबर मराठीक राजभाषेचो दर्जो मेळ्यार माध्यम भास आंदोलन नेटान वतले अशें समितीक दिसता। जेव्हा राजभाषा आंदोलन मागे झालं त्यावेळी पर्रिकर एक वर्षानंतर त्यांनी आंदोलन सुरू केलं। त्यावेळी पर्रिकर म्हणाले 3 वर्षानंतर हा प्रश्न हाताळला। आता पार्सेकर म्हणते ही निवडणूक झाली त्याची 4 टक्कर आहे, तेव्हा याकरता आम्हाला हे आंदोलन सुरू करावं लागतंय। आंदोलन कधी करणार नाही 10 तारखेला आंदोलन सुरू होणार या महिन्याच्या आणि 8 तारखेला आपला एक महामेळावा 8 जानेवारीला कुठे होणार तो आम्हाला असं वाटतं की दोन्ही जर राज्यभाषा झाल्या तर त्यांचा आग्रह आम्ही दोघेही मिळून राज्य शासनात धरू शकतो। आज काय झालं आहे, कोकणी पुढे जात नाही, मराठीला दाबण्याचा प्रयत्न होतो, परंतु मराठी आली त्यांना दुखतं, ही आली त्यांना दुखतं। असं का व्हावं समजलं ना, म्हणून एकही पुढे जात नाही शासनाने, एकही पुढे। याकरता माझं म्हणणं असं आहे की आमच्या समितीचं म्हणणं असं आहे की दोन्ही आम्ही राज्यभाषा झाल्या तर आम्ही दोन्ही मिळून सरकारकडे आग्रह धरूया की प्रत्येक परिपत्रक हे मराठी आणि कोकणीमध्ये आलं पाहिजे, प्रत्येक गोष्टी दोन्ही भाषांमध्ये आली पाहिजे असा आग्रह धरू। आणि त्यावेळेला कुणाचं किंमत होणार नाही, कारण कुणाला बाजूला सारण्याचा, कुणाला ढकलण्याचा, कुणाला कमी लेखण्याचा प्रश्नच नाही। सनातन संस्थेक आकांतवादी संघटना घोषित करप शक्य ना। सनातन आड तशे पुरावे वा गजाली ना म्हूण 3 वर्सां फाटीं तेन्नाच्या काँग्रेस प्रणीत UPA सरकारान बॉम्बे हायकोर्टाक सांगिल्ले। गृहमंत्री राजनाथ सिंगान लोकसभेन ही माहिती दिली। देशान सध्या असहिष्णू वातावरण जाला म्हूण विरोधी पक्षान संसदेन थाराव चर्चेक हाडलो। लोकसभेतल्या चर्चेन गृहमंत्री जाप दितालो। सनातन संस्था को टेररिस्ट ऑर्गेनाइजेशन डिक्लेयर करने के लिए बॉम्बे हाईकोर्ट में PIL नंबर 141 2011 में दाखिल की गई है। और मैं 2013 में संभवतः जो सरकार थी उसने यह एक एफिडेविट फाइल की है कोर्ट में कि ऐसे कोई खास ऐसे तथ्य नहीं है ताकि इनको एक टेररिस्ट ऑर्गेनाइजेशन के रूप में डिक्लेयर किया जा सके। मैं ये तथ्यों की जानकारी दे रहा हूं। हाई कोर्ट ऑफ बॉम्बे में MHA ने 12 अप्रैल 2013 को अपने एफिडेविट में यह कहा है कि भारत सरकार इस निष्कर्ष पर पहुंची है, 2013 में इस निष्कर्ष पर पहुंची है कि महाराष्ट्र सरकार द्वारा उपलब्ध कराए गए इंफॉर्मेशन सनातन संस्था को अनलॉफुल ऑर्गेनाइजेशन डिक्लेयर करने के लिए पर्याप्त नहीं है, ये उन्होंने कहा है। पणजे स्मार्ट सिटीच्या प्लानाचेर महापालिकेच्या बसकेन चर्चा जाली। दरेक वाठारा प्रमाण आणि गरजे प्रमाण प्रकल्प घेवंक लोकांच्यो सुचोवण्यो खंय मतीन घेतले। पेन सिटी, कोयर, येरादारी आणि बाकीच्या विशयांचेर लोकांनी खंय सुचोवण्यो केल्यात। सुमार 18,000 पणजेकारांनी स्मार्ट सिटी मोहिमेन वांटो घेतलो म्हूण महापौर सांगता। विरोधक म्हणटात महापालिकेक सध्या आशिल्लेच प्रस्न तडीक लावंक जमना। आणि तो अप्रुवल आयज कावन्सिलान दिल्लेले आहा, डिबेट जाली, बरी सजेशनां येयली। जो प्रोसेस म्हणटा तो फुडें आतां गव्हर्मेंटा कडेन व्हरपाचें आसा। बिफोर 8 डिसेंबर गव्हर्मेंट जो कितें प्रोसिजर जावपाक जाय तो कंप्लीट करून बाय 14 डिसेंबर तो दिल्ली MIDO जी आसा थंय अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्ट्री थंय ते आमी सबमीट करतले, कारण 15th इज द लास्ट डेट टू। सगळ्या जाणांनी हो स्मार्ट सिटी प्रोजेक्ट जो नरेंद्र मोदीजीन 25 जूनाक चालू केल्लो, जो ताजो एक भाग म्हणून आमी कावन्सिलाचे फुडें आयले ताजें अप्रुवल घेवपाक सगळे कॉर्पोरेटरांनी आमचे रुलींग आणि ऑपोजिशन आणि उचलून धरलो आणि एका मतान हो पास केलो। The commissioner has given an undertaking that not a single rupee will be taxed from the people of Panjim, neither from the CCP funds. Entire 800 crores will be funded by the state government. That is why I have said that an MOU should be signed by the state government with CCP and with the center, that 100% funding by the state government. I doubt very much whether they will be able to do it. घेऊया एक विराम।